जे संघमालक इथे उपस्थित असतील त्यांनी कॉमेडी बॉक्समध्ये यायचं आहे. मातृछाया समीर कदम, सौमिनी स्पोर्ट सागर भावे, ऋत्वी स्पोर्ट प्रथमेश मालव, भैरी भगवते स्पोर्ट संजय लोखंडे, सुंकाई स्पोर्ट प्रवीण धुमक. कुठे संघमालक असतील त्यांनी ताबडतोब पावडूंच्या इथे यायचं आहे. सम्राट 007 संघमालक रवींद्र कांबळे, प्रशांत कांबळे. पिरंदवणे प्रीमियर लीग 2025 पर्व दुसरे. आजचा हा दुसऱ्या दिवशीचा पहिला सामना थोड्या वेळात सांगण्यात येईल. तरी कृपया सर्व संघमालकाने आपले संघ कोणत्या गटात आहे हे जाणून घ्यायचं आहे. ते लागलाय ना.
धन्यवाद सर. तर आजच्या रीतीतील पहिला सामना मातृछाया मास्टर त्यांच्या विरुद्ध असेल नंदिनी स्पोर्ट दोन्ही संघांच्या कर्णधार आणि संघमालक. आपणास विनंती करेन आपला संपूर्ण संघ घेऊन खेळंगाईच्या दिशेने या. पंच पॅनल थोड्याच वेळा तिथे दाखल होत आहेत. राजजी तोडणकर सर असतील, त्यानंतर भाऊजी तोडणकर सर हे पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय. ते पंच पॅनल या ठिकाणी आगमन होते. चला नंदिनी स्पोर्ट आणि मातृछाया मास्टर तर दोन्ही संघांना विनंती करेन आपला संपूर्ण संघ घेऊन खेळपट्टीवरती दाखल बा. तिसरा पुकार दोन्ही सेकंडसाठी असेल, अन्यथा पेनल्टीला आपल्याला सामोरं जावं लागेल. नंदिनी स्पोर्ट आणि मातृछाया आपणास विनंती करेन आपण खेळपट्टीवरती दाखल बा.
तर प्रभू पावड्यांची प्रमुख मिरजोळे विभाग प्रमुख आदरणीय जी दादा लोकडे उपदाला प्रमुख दादा दादाजी गावडे सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. सर वेलकम, सरचे स्वागत असेल या संपूर्ण स्पर्धेमध्ये. सर तुमचं त्यांचे शुभ असते. टॉसचा बॉस इथे करून ठेवणार आहे आणि टॉसचा बॉस इथे पाहायचं असेल नंदिनी स्पोर्ट टॉसचा बॉस इथे ठेवला असेल. आणि आदरणीय व्यासपीठावरती झालेल्या पाहुण्यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावरती स्थान पाहून घ्या आणि आमच्या स्पर्धेची शुभ वाढवायची असेल. अतिथी मान्यवर आपण पाहतो सध्या व्यासपीठावरती उपस्थित झालेत. त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनावरती ही स्पर्धा आपण पाहतो. नंतर स्पोर्ट्स संघाने टॉस जिंकलाय. सिलेक्ट द बॉल फर्स्ट, पहिल्यांदा गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. म्हणजेच आपल्या फलंदाजांवरती तिथे विश्वास दाखवला जातोय. आणि आजच्या योजनेमध्ये खेळणारे सर्व संघ आपणास विनंती असेल आपण जेव्हा टॉससाठी याल तेव्हाच आपलं डिसिजन घेऊन यायचं असेल याची आपण नोंद घ्या. आणि आता पेनल्टीला सामोरं जावं लागेल याची आपण नोंद घ्या. जेव्हा आपण टॉस जिंकाल डिसिजन आपला त्वरित तिथे सांगायचं असेल याची आपण नोंद घ्या. नंदिनी स्पोर्ट आणि मातृछाया मास्टर हे दोन संघांमध्ये आजच्या योजनेतील सामना क्रमांक पहिला ही लढत इथे पाहायला भेटणार आहे. घमासान युद्ध इथे जरूर पाहायला भेटेल मित्रा. ही स्पर्धा तब्बल 4 गटांमध्ये पार पडत असेल. ए, बी, सी आणि डी. ए गटामध्ये तर विचार करायला गेला तर ओ अँड डी स्पोर्ट हा संघ पहिल्या गटातून ए गटातून आला असेल तर दुसऱ्या साईडला रुद्र स्पोर्ट संघ असेल तो त्यांच्या विरोधात क्वार्टर फायनलचा सामना खेळेल. आणि बी गटातून आर्यन स्पोर्ट आणि अवनी स्पोर्ट हा संघ इथे दाखल झाला असेल तो दुसरा क्वार्टर फायनलचा सामना खेळेल. आणि आजच्या गटातून दोन संघ आपल्याला पाहायला भेटणार आहेत. सी गट आणि डी गट या दोन गटातून आजचे टोटल 4 संघ आपल्याला पाहायला भेटणार आहेत. जाऊया मैदानाच्या दिशेने. याची डोळा त्याची सोळा रगलाय पहा पिरदवणे प्रीमियर लीगचा महासोळा. पंचांचा सिग्नल येतो. आदरणीय पंच पॅनल आपण पाहतोय कुर्ली परिसराला बिलॉंग करणारे आदरणीय जी भाऊजी तोडणकर सर असतील. त्याचप्रमाणे स्कोरले पंचांच्या भूमिकेत राजी तोडणकर सर यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आता पार पडताना पाहायला भेटणार आहे. या स्पर्धेचे आयोजक सर्वांचे सरचे पुन्हा एकदा वेलकम बॅक सरचे स्वागत असेल संपूर्ण स्पर्धेमध्ये. मनीष स्ट्रायकिंग एंडवरती. मनीष यावेळी दाखल झाले असेल आणि गोलंदाजी मार्क करून नवदीत खेळाडूमध्ये त्याची ओळख राहिली आहे. असा नवदीत खेळाडू गोलंदाजीवरती दाखल झाला असेल. हर्ष पंचाचा सिग्नल येते. लेस प्ले जाऊया सामन्याच्या दिशेने. आतुरता पाहिली गेली होती आजच्या दिवसाची आणि तो दिवस आज उगवलाय. सुरुवात केली जाते पिरदवणे प्रीमियर लीग मधला दुसऱ्या दिवसातील पहिला चेंडू अगदी हलव्या हलक्यात खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. स्कोरलेग पंच राजी तोडणकर सर यांचा नो बॉलचा इशारा. अतिरिक्त चेंडूने झालेली धाबांची श्री गणेश इथे पार केला जातोय. ओपनिंग सिलिमिडी इथे केली गेली. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळायचा होता. जर्देदार क्षेत्ररक्षण तिथे बनलं असेल. 1 रन मिळते इथे पुणे एकदा. वारंवार तर मिळणारे 1-1 2-2 धाबा देखील आता खूप महत्वाच्या ठरते इथे. कारण कुणीतरी म्हटलंय की नाही थेंबे थेंबे तळे साचे तसं आता धाबांचं तळे ते साचं चाललं असेल. अकुट टप्प्याचा बॉल पाहिलं होतं इरादा होता पक्का म्हणून दिला जातोय. दे धक्का चेंडू पाठवून दिला गेला. सीमा रेषा पायर पिरदवणे प्रीमियर लीग चौकार. आणि चौकार आल्यानंतर कुठेतरी आत्मविश्वास वाढला असेल.
अकुटप्प्याचा बॉल यावेळी देखील रडार मध्ये सापडलेला चेंडू होता. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे बनलंय. एलिव्हेशन झालं नाही या चेंडूवरती. निर्धाव चेंडू येतोय पंचांच्या उजव्या हाताकडून. अर्थातच काय अराउंड विकेट. नेक्स्ट बॉल हलक्यात टाकलेला प्रयत्न ऑन सीटला ड्राईव्ह करायचा होता. क्षेत्ररक्षक तिथे तटस्थ आहे. नंदिनी स्पोर्ट्स संघ आपण पाहतोय टॉस जिंकला. सिलेक्ट होतं बॉल प्लेस. पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय. अकुटप्प्याचा बॉल मोठा फटका होता. शॉर्ट ऑफ द डे सजवायचा होता. जरूर सजत नाही. स्कोरलेट पंच यांचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नो बॉलचा इशारा इथे दिल्यानंतर हर्ष कुठेतरी थोडीशी आपल्या लाईन बिघडलाय. इथे बघडली दुर्दशा. खऱ्या संघाची दुर्दशा केलाय. बॉल पाठवून दिला जातोय. खटक्यावर बोट जागेवर पलटी मारत चेंडू इथे फरार असेल पीपीएल चौकारासाठी. आणि पीपीएल चौकाराच्या मदतीने धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये तब्बल प्रवेश केला जातोय. धावसंख्या 12. फुलटॉस चेंडू आहो बाई आहो मुझे मारोवाला चेंडू होता. पाठवून दिला गेला. पुन्हा एकदा अगदी वावराच्या बाहेर प्रेक्षक गॅलरीला हा हॅलो करणारा चौकार इथे असेल. या चौकाराच्या मदतीने धावफलक 16. पुढे एकदा जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या दुनियेत. यानंतर होणारा सामना भैरी भगवती स्पोर्ट वर्सेस सुकाई स्पोर्ट. दोन्ही संघांच्या कर्णधार आपणास विनंती असेल पहिल्या इनिंगचा केस संपल्यानंतर आपण नाणेफेकसाठी यायचं असेल. कर्णधार विनंती असेल सुकाई स्पोर्ट आणि भैरी भगवती आपणास विनंती केली जाईल. पहिला चेंडू अगदी सहजरित्या इथे हाताळला जातोय. फलंदाजी करणारा संघ आपण पाहतोय. अतिरिक्त चेंडू इथे टाकला जातो. थोडासा लेग स्टिक ऑब्जेक्टच्या बाहेरून जाणारा चेंडू. पंचाचा बॅट बॉलचा इशारा. श्लोकजी कदम सर यांचा हा संघ आणि त्यानंतर प्रेक्षक गॅलरी मधून आलेला आवाज आहे. प्रेक्षक जाईन तिथे दहशत निर्माण करणारे प्रेक्षक आहेत. यावेळी मोठा पटका खेळायचा होता. हालांड कार्पेट. इथे ताकद लावावी लागेल. तुमची नजाकत दाखवावी लागेल. नकद बडा न नकद बडा मुसीबत में जो खडा हो सबसे बडा म्हणावं लागेल. यावेळी टाकलेला चेंडू फसो होता. टिचकी रेवला मॅजिक डिलिव्हरी. चेंडू पडल्यानंतर अगदी थोडासा बाहेरच्या दिशेने गेला. निर्धाव चेंडू येतोय. आता लाईन चांगली सापडले गोलंदाज अक्षय याला. यावेळी टाकलेला चेंडू खराब आहे. 1+1 टोटल 2 धाबा बाय 1 वरती गेट 1 फ्री अशा दिल्या गेल्या. टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळतील. या 2च्या मदतीने धावफलक पोहोचले असेल तब्बल 19 या धावसंख्येवरती. आयुष्य स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका. कारण लोक ढासळल्या घराच्या विटा देखील सोडत नाहीये. संकटावरती असं तुटून पडा की यश तुमचा नावाचा धिंगाणा घालेल. घातला या चेंडूवरती धिंगाणा. चेंडू पाठवून दिला गेला. हवाई सुंदरी करत 4 धाब्यांसाठी. 4 धाबा आता वसूल करायला लागला. आग ओकणारी फलंदाजी आता करावी लागेल. गोलंदाजावरती आला दबाव. तिथे पाडला जातोय. 1+1 धावेचा प्रभाव आलाय. दबाव पाडावा लागेल. इथे प्रभाव पाडेल काय येणाऱ्या चेंडूवरती. खराब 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 गोलंदाजी आहे. एकदा लेग साईड एकदा ऑफ साईड. नो +1 टोटल 2 धाबा. आतापर्यंत या 0 चेंडूवरती 4 धाबा खर्च केले असेल. थोडंसं मागण्या ठरतोय. रोकावं लागेल आपल्या गोलंदाजीवरती. हेलिकॉप्टर उडवलंय. लँड करायचं होतं. क्षेत्ररक्षक तिथे दाखल आहे. धाव मिळणार नाहीये. षटक संपतंय. दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 27. आणि स्वतः संघ मालक स्वतः कर्णधार नागेशजी ठीक सर इथे दाखल झाले असतील. पिरदवणी प्रीमियर लीग 2K25 पहिलं दुसऱ्या पर्वामध्ये मायबाप क्रीडा रसिकांचं जे युट्यूबवरती लाईव्ह प्रेक्षण पाहत आहेत ते सर्वांचं सरचे स्वागत असेल. नो लुक हुक आहे बुक आहे. चेंडू चौकारासाठी बुक आहे. अगदी सहजरित्या ताकद आहे मनगडामध्ये. नजाकत तिथे दाखवून दिली गेली. चेंडू पाठवून दिला गेला मिड विकेट बॉर्डर लाईनच्या बाहेर. अगदी 4 धाब्यांसाठी 4 धाबा वसूल करायला लागल्या. पुढ्यातले बॉल सोडणार नाहीये. पुढे एकदा रडार मध्ये सापडलेला चेंडू फेकून दिला जातोय. चेंडू चालला असेल. पुढे एकदा सीमा रेषा पार आला. अजून एक दणदडी चौकार. अकुटप्प्याचा बॉल इथे शॉर्ट ऑफ द डे जरूर सजवला जातोय. सिलेक्ट 3 चेंडूवरती 3 चौकार. चौथ्या चेंडूवरती आकाशबाजी पाहायला भेटेल का. चौथ्या चेंडूवर देखील भेटलाय. वाकड्या तिकड्या बाडवीचा हिरवा पाला. दूर मारे का बाई झुकेगा नाही साला. तसंच केलं जाते. सिलेक्टच्या 4 चेंडूवरती 4 चौकार. एकापेक्षा एक हटके आणि फटके तिथे दाखवून दिला. अगदी चेंडू प्रवास करतोय. चौकाराचा प्रवास इथे चेंडू करतोय. 5व्या चेंडूवरती या स्पर्धेतील विक्रम केला जाईल का. येस या स्पर्धेतील विक्रम. सलग 5 चेंडूवरती नागेशच्या विरोधात 5 चौकार लगावले गेले. काय फलंदाजी होती. अतिशय डोळ्याची पार न फेडणारी फलंदाजी केली गेली. धावसंख्या टीमची टोटल 47 धाबा.
सध्या स्कोरकार वरती लागले असतील. अंतिम पंच घेऊन दाखल झालाय. अंतिम पदकातील पहिलाच बॉल पाठवून दिला गेला. पुणे एकदा लॉंग बनल्याच्या बाहेर. नो चान्स एनी प्लेअर. बॉल फॉर द बिगिट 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 इथे होण्याची शक्यता होती. क्षेत्ररक्षक वाचला असेल. बॅकअप खूप महत्वाचं राहतं, कारण चांगला रस्त्याला स्पीड ब्रेकर आणि चांगल्या माणसाला विरोधक हे नेहमीच असतात. नंतरचा चेंडू लो फुलटाच होता, कन्वर्ट करू शकत नाहीये. शांत करावं लागेल. शांत संयम तुम्हाला दाखवणं गरजेचं असेल. विजय तर तेव्हाच होतो तुमच्या स्वप्नामध्ये जाण होतीये. पंख सूड चालत नाहीये. इरादे इथे तुम्हाला स्पष्ट करावे लागणार आहेत आणि इरादे स्पष्ट करणारी फलंदाजी आता करावी लागेल. नंतरचा चेंडू अगदी जमिनीला हर्षवत फसवत जाणार होता. लेग बाईकच्या स्वरूपामधली एक धाव इथे मिळणार आहे. एक रन मिळते. एकच्या मध्ये धावफलक पोहोचले असतील. 52 धावसंख्येवरती लो फुलटा चेंडू अगदी पाठवून दिला जातोय. चेंडू यावेळी चालला असेल 4 धाब्यांसाठी चालला असेल. चौकाराचा खेळ इथे पाहायला भेटलाय. चौकारची बोली भाषा बोलली गेली शेवटच्या चेंडूवरती. 4 धाबे इथे केली जाते. पायचे टचचा बस इथे खूप ठरणार आहे सर. सुकाई संघ इथे आडेकोल जिंकला असेल. सिलेक्ट द बॉल पेस. पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा त्यांचा निर्णय इथे असेल. प्रत्येक संघ आतापर्यंत इथे टॉस जिंकतोय आणि पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतोय. म्हणजेच आपल्या फलंदाजांवरती विश्वास इथे दाखवला गेला. आजच्या दिवसातील आजच्या रीतीने जर विचार करायला गेला तर नाडेकोल जिंकली. इथे पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. थोडंसं कुठेतरी क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय हा कामयाब ठरत नव्हता आतापर्यंत. नाबाद खेळी 56 धाबा बनवल्या गेल्या. 57 धाबांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. मातृछाया मास्टर संघाकडून सर्व मास्टर खेळाडू आहेत असं वाटतंय. सर्वांचे जर विचार करायला गेला तर एकाच लेवलचे सर्व खेळाडू या संघामध्ये निवडले गेलेत आणि त्यांच्या जोरावरती 56 झाल्या. 57 धाबा करायचे असतील विजयासाठी. हृदयाची ठोके वाढवत चाललेली ही स्पर्धा आपण पाहतोय. दौमा हे नाबाद म्हणून चर्चेचं उदाहरण आहे. प्रत्येक गाभागाभात अशी मानाची आणि सन्मानाची प्रतिष्ठित ट्रॉफी म्हणून त्याच्याकडे ओळखली जाते. फिरदौंडी प्रीमियर लीग 2K25. सचिन आणि सलूर बॅटर सध्या दाखल झाले असतील. अक्षय आणि नागेश नावाच्या गेंडूवरती आपण पाहतोय. जसा किंगडला पहिलाच बॉल अगदी फसवा डिलिव्हरी होता. फसवला, चुकवला, बसवला बॉलला आणि त्यानंतर निर्धाव चेंडू येतोय. हलक्या पद्धतीने टाकलेला चेंडू अगदी रडार मध्ये बॉडी पास येऊ दिला गेला चेंडू. एबन 70 आला चौकार आणि 70 चौकारानंतर कॉन्फिडन्स वाढला असेल. त्यानंतर घुटना डेक तमाशा डेक करायचा होता पण तिथे नेटवर्क चुकलं, फुटवर्क चुकलं आणि फुटवर्क चुकल्यामुळे धावा मिळत नाहीयेत. अकुटप्प्याचा बॉल पुढे एकदा पाठवून दिला जातो प्रेक्षक गॅलरीमध्ये. प्रेक्षकांना हाय हॅलो फॉलो करणारं चौकार आलं. टेन्शन केलं चौकाराने मेन्शन. एक चेंडू तुझा तर दुसरं माझं असं समीकरण बनवलंय. अकुटप्प्याचा बॉल पुढे एकदा शॉर्ट ऑफ द डे जरूर सजवला जातोय. चेंडू मिड विकेट बॉलांच्या बाहेर फरार आहे. 4 धावांसाठी षटक 1 सखी समाप्त. धावसंख्या 12. 12 ही धावसंख्या आतापर्यंत स्कोरकार वरती आणि या स्पर्धेमध्ये रेकॉर्ड केलाय. नागेशच्या विरोधात फलंदाजी करत असताना तब्बल 5 चेंडूवरती 5 उत्तुंग असे चौकार मनीषच्या बॅट मधून आपण बघितले होते. त्याच्या विरोधात आता कामगिरी करावी लागेल. ज्याने तुम्हाला मारले त्यालाच मारावे लागेल.
ते करू शकले, आपण का नाही करू शकत? छोट्याला विचारा प्रश्न आणि स्वतःचं उत्तर इथे द्यावं लागेल. स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत, काय करू शकतो हे वेळ आल्या होत्या तर दाखवून द्यायचं असेल. पहिल्या चेंडूवरती आली वेळ, मारला, कार्यक्रम खेळलाय थेट, आलं लेट, नाही करणार लेट, उघडला चौकाराचा गेट आणि गेट उघडल्यानंतर चेंडू 4 धावांचा प्रवास इथे करतोय. कुट्टाप्याचा बॉल या चेंडूवरती, हा तोप दिली होती आणि तोफेमध्ये गोळा देखील सोडला होता. गोळा सोडल्यानंतर चेंडूवरती तब्बल 5 धावा मिळतील आणि 5 धावा मिळाल्यानंतर नागेश इज ऑन फायर. नाव संगे फ्लावर समजे काय तो मैं तो फायर आहे, फायर आणि फायर विकेट सारखा आता बरसायला लागलाय. पुन्हा एकदा नो बॉलचा इशारा, चेंडू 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 फरार आलाय त्या अजून एक चौकार. नागेश इथं आग उगणारी फलंदाजी करतोय. नागेश इज ऑन फायर, ऑन फायर तर फायर झालाय. चौकाराच्या मदतीने धाव फलक स्कोर करवरती 26 धावा. अजून या षटकातील महत्वाचे चेंडू असतील. हा चेंडू अगदी फसव्या चेंडूचा होता. एक डिक्लेअर मधली धाव इथे मोजली जाते. नागेश क्षमता आहे, प्रत्येकाच्या अंगात आग असते, परंतु खरा विजेता तोच होतो जो योग्य वेळी आपल्या अंगातली ठिणगी पेटवतो. इथे ठिणगी पेटवावी लागणार आहे. विजयाची ठिणगी. कुटापाचा बॉल, खेळली चूक झाली, महाचूक, गंभीर चूक. इथे विकेटचं पतन होणार आहे. हेस्टनचा पुरेपूर वाट लावून टाकले. इथे विकेटचं पतन इथे घडलंय. सार्थक सध्या दाखल असेल. या षटकातील अजूनही 2 चेंडू शिल्लक असतील. सार्थक दाखल झाला. धावसंख्या 27 वरती लागलेला हा पहिला धक्का. स्वतः कर्णधार आणि स्वतः संघमालक नागेश ठीक सध्या पबिलीच्या दिशेने अगदी तंबूचा आसरा घेतलाय. त्याची जागा घेण्यासाठी नेक्स्ट बॅटर सध्या दाखल केला जातोय. सागरवरती विश्वास इथे दाखवून दिला जातोय. सागरने पहिलाच बॉल खेळत असताना मोठा फटका, एलिव्हेशन नाही झाले, अपेक्षित उंची मिळाली, चेंडू लांबी मात्र गाठू शकला नाहीये. निर्धाव चेंडू होता. पहिले 3 चेंडू तुमचे होते, येणारे चेंडू माझे असतील. यावेळी हलक्या तरी खेळला प्रयत्न, निर्धाव चेंडू येतोय. षटक संपतोय. 2 षटकांचा खेळ संपतोय. धावसंख्या 27, एक गडी बाद 27. 10 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 30 रनची आवश्यकता असेल. धावगती आखावी लागेल. प्रति षटकामागे 15.00च्या गतीने धाबा तुम्हाला बनवणं आता गरजेचं असेल. खरं 2 षटकांचा खेळ म्हणजे 10 चेंडू आता शिल्लक राहिलेत आणि 10 चेंडूवरती धाबा खर्च करायचे असतील 30. विनीत ज्यांच्याकडे दानबान गोळ आहे तो विनीत यावी दाखल झाले असेल. गोलंदाजी मार्कवर भन्नाट वेग आहे. पेरदवणे गावाच्या आनमान शान ज्या विनीतकडे पाहिलं जातं तो विनीत यावी दाखल झालाय. पहिला चेंडू बॉक्स आउट, सुपर डुपर ठरले हिट, बॉक्स आउटचा शिकार बनला. नेक्स्ट बॅटर सध्या विशाल यावी दाखल झाले असेल. डिक्लेअर क्षेत्रामधली 1 धाव इथे स्कोर करवरती. सामना जिंकण्यासाठी 8 चेंडू आणि 29 धावांची आवश्यकता असेल. फिंगर रोल आहे इथे, बॉक्स आउट. पुन्हा एकदा होता, वाचलाय. थोडीशी नशिबाची साथ, उघडलं दार, नशिबाची साथ इथे मिळते. नशीब तुमचं खूप आता महत्वाचं इथे राहणार आहे. हा सामना तसाच बिघडेल की काय. कुटापतचा बॉल एकदा दोनदा अडवण्याचा प्रयत्न केला पण चेंडू अडत नाहीये. चेंडू आपला प्रवास सार्थ करतोय. 4 धावांचा या षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिलाय. शेवटच्या चेंडूवरती किती धावा मोजणार. मोठा फटका हा पंचांच्या दिशेने मारलेला चेंडू होता. फलतोमध्ये क्षेत्ररक्षण तिथे घडेल. षटक संपतोय. षटक संपल्यानंतर धावसंख्या 32. 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी आतापर्यंत गरज असेल 25 धाब्यांची आवश्यकता असेल. 5वरती जरी 5 चौकार मारले गेले तर त्याच्या 20 धाबा होणार आहेत. एका दुसरा जर खराब चेंडू जर पडला 5 चेंडू आणि 25 रनची आवश्यकता असेल.
आणि पहिला चेंडू हा चौकारासाठी ते मोजला जातोय. गोलंदाज दबामध्ये आहे. चेंडू टाकल्यानंतर आपल्या पायाखाली बघतोय. माहिती आहे दबाव असेल कारण संघ मालक संघ आपला आहे. ते देखील आमच्या मुख्य व्यासपीठावरती सध्या उपस्थित असतील. श्लोकजी कदम सर यांचा संघ पाहतोय. मातृशाळा मास्टर संघ आहे. मास्टर ब्लास्टर आहेत सगळे. या पिठाखालील चेंडू लेग स्टिकच्या बाहेरून जाणार होता. क्रिकेट पटलावरील नियम क्रमांक मोडला गेला. टोटल 22 धावा. कुट्टापचा बॉल इथे क्षेत्ररक्षक दर्जेदार होतोय. निर्धाव चेंडू नंतरच्या चेंडूवरती नो बॉलचा इशारा दिला जाईल. त्यानंतर पुढे एकदा नो बॉलचा इशारा. वारंवार चुका. या नो बॉल वरती जर चौकार आले असते ना सामन्याचं रूप बदललं असतं. यावेळी केला फटका. हलक्या तर खेळण्याचा प्रयत्न. शेवटचा चेंडू आणि मातृछाया मास्टर संघ विजय साजरा करायचा आहे. पण सतत नो बॉल आहे. नो बॉलचा इशारा. थांबा मॅच संपली नाहीये. मातृछाया मास्टर